आज आपण गौरव जाधव यांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेला लेख पाहणार आहोत। सह्याद्रीसारखे तटस्थ उभा राहून ज्या दुर्गाने दुश्मनांना पराजयाचे पाणी पाजले, जे दुर्ग महाराजांच्या विजयात नक्षकांत न्हावून निघाले, पण आज त्यांची अवस्था काय झाली आहे याचा आपण विचार केलाय। अशाच एका जीर्ण होत चाललेल्या सह्याद्रीपुत्र दुर्गाची ही कहाणी। मी दुर्ग बोलतोय। नेहमीप्रमाणे दुर्गपतींचा दरबार भरला होता। महाराज तख्तसीन झाले होते। दरबारातील सारे बुलंद सरदार आपल्या जागेवर ताठ मानेने उभे होते। सगळे सरदार एकमेकांना आपली ख्याली खुशाली विचारत होते। तो राजांना आश्रय देणारा निधड्या छातीचा राजगड, तो प्रताप घडवणारा प्रतापगड, तो सिंहासारखा सिंहगड, तो धुरंदरांचा धनी पुरंदर, आपला विशाल आकार सांभाळणारा विशाळगड, तो दख्खनची महती सांगणारा दख्खन दौलत पन्हाळगड, तो स्वराज्याची पावनगाथा सांगणारा पावनगड, तो उत्तुंग असा तुंग, तो लोहाप्रमाणे सक्त असणारा लोहगड, तो रुद्रावतार धारण करणारा रुद्रमाळ, आपल्या प्रचंडतेने शत्रूच्या छाताडात धडकी भरवणारा प्रचंडगड, असे हे छत्रपतींचे बलशाली सरदार। इतक्यात दरबारात एक जीर्ण झालेला, अतिशय बिकट अवस्था असलेला, असह्य वेदना सहन करत असलेला, आपलं अस्तित्व हरवत चाललेला, एकेकाळचे त्याचे सर्वांग सुंदर अंग की आता ज्याच्या सर्वांगावर भेगा पडायलाही जागा शिल्लक नव्हती, तो डळमळीत पावलांनी दरबारात हजर झाला। आपली थरथरणारी पण ताटमान दुर्गपतींपुढे झुकवत मुजरा करता झाला। मुजरा महाराज। मुजरा करता करता एकेकाळचा तो अभैद्य जमिनीवर कोसळणार इतक्या दुर्गपती त्याच्याकडे वायुवेगाने धावत आले। त्याच्या जीर्ण झालेल्या खांद्यांना आपल्या शक्तिशाली बाहूंचा आधार देत त्याला सांभाळत दुर्गपती हलक्या कातर सुरात म्हणाले, अरे माझ्या पाठीराख्या, काय ही अवस्था झाली तुझी? क्षणापूर्वी ख्याली खुशाली दंग असलेला दरबार आता शांत झाला। दुर्गपतींना कोण भेटले हे कोणालाच कळाले नाही। दुर्गपतींनी व सरदारांनी त्याला दरबारात सुरक्षित स्थळी व्यवस्थित स्थानापन्न केले। हे सह्याद्री पुत्रा, तुझी ही अवस्था कशी झाली व कोणी केली हे सांग आम्हाला, महाराज अत्यंत वेदनादायी सुरात म्हणाले। त्या जीर्ण झालेल्या सुक्या नयनातून अश्रुधारा खळाखळ वाहू लागल्या। आज कित्येक वर्षांनी त्याचे नयन बोलू लागले होते। त्याला कधी नव्हे तेवढा आनंद नव्हे अत्यानंद झाला होता। महाराजांच्या स्पर्शाने त्याच्या अंगी हजार हत्तींचे बळ संचारले। तो कसाबसा डगमगत उभा राहिला। आपले जीर्ण झालेले दोन्ही हात महाराजांपुढे नम्रपणे जोडले व तो आपली जीवनगाथा सांगू लागला। महाराज, सह्याद्री, होय महाराज सह्याद्री, माझा पिता, माझे सर्वस्व, तोच आपला अपराजित सरसेनापती आणि याच सेनापतींच्या आडदांड सुरक्षित उबदार कुशीत वसलेला मी। महाराज, मी आपल्या काळात बहरलो, नावाजलो, शत्रूला पराजयाचं पाणी पाजलं, स्वतः विजयाच्या आनंदात नक्षकांत न्हावून निघालो, विजयाचे अप्रतिम सोहळे साजरे केले। आपण केलेले हे सर्व पराक्रमी पाहिले। तो अफजलचा वध, तो पन्हाळ्याचा वेढा, ती शाहिस्तेखानाची फजिती, आपल्या बाहुबळावर आपण आणलेले सुरतीचे धन, असे आपण केलेले सर्व पराक्रमी पाहिले। आपण केलेल्या पराक्रमाचे पोवाडे मी ऐकले। आपला राज्याभिषेकाचा नयनरम्य सोहळा मीही पाहिला। तो अद्वितीय सोहळा पाहून माझ्या जिंदगीचं सार्थक झालं महाराज। हिंदवी स्वराज्याचा अपराजित पवित्र भगवा ध्वज मी माझ्या मस्तकावर सन्मानाने, अभिमानाने, स्वाभिमानाने, गर्वाने धारण केला। तोच माझा सुवर्णकाळ। पण महाराज, आज माझी दुरावस्था झाली। आज मी माझ्या बापाच्या खुशीत सह्याद्रीतच माझं संपत चाललेलं अस्तित्व टिकवण्यासाठी अखेरची धडपड करतोय। मलिक उत्तुजाराची सेना जशी विशाळगडाच्या घनदाट झाडीमंडळात लुप्त झाली, तसा मी घनदाट जंगलात पुरता हरवून गेलोय। एकेकाळी माझ्या अभेद्य शरीराचा आधार घेत मावळ्यांनी शत्रूंचा नायनाट केला। आज त्याच शरीरावर मुघलरूपी वृक्षांच्या मुळाने सुलतान वेढा केलाय महाराज। आता त्या मुळा माझ्या सर्वांगात इतक्या खोल रुजल्या आहेत की त्यांनी आता माझ्याच मुळावर एल्गार केलाय। स्वराज्याचा ध्वज धारण करणारा मी, आपला पराक्रम पाहून शहारणारे माझे शरीर, पण आता हे सर्वांग पुरतं जीर्ण झालंय महाराज। खंगलय, फुटलंय, तुटलंय। माझे सगळे बलदंड अवयव तुटले आहेत, खिळखिळे झाले आहेत। काही जण माझे भंगलेले अवयव पाहून शंकेच्या नजरेने माझ्याकडे पाहतात।
त्यांची ती शंकेने भरलेली नजर मला म्हणते, खरंच की काय येथे होता तो? त्या वृक्षांच्या मुळांपेक्षाही त्या संशयी नजरेने माझा खरा भेद केलाय महाराज. अवास्तव फैलावलेल्या जंगलामुळे आपल्याच मावळ्याने माझ्याकडे येणं टाळलंय. नव्हे, ते येतच नाहीत, पण काही सह्याद्रीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या दुर्गप्रेमींना मी पुसटचा याद आहे. त्यांच्या मनात तुम्हा इतकंच प्रेम माझ्यावरही आहे महाराज. म्हणूनच कधीतरी एखाद दुसरा सह्याद्रीप्रेमी मला पाहायला येतो, तोही मला खेटून वसलेल्या गावातल्या वाटाड्यासोबत घेऊनच. एखादा दुर्गप्रेमी माझ्या तुटलेल्या अवयवांना जेव्हा स्पर्श करतो, तेव्हा मला होणारा अत्यानंद मी शब्दात सांगू शकत नाही महाराज. जेव्हा त्याची नजर माझ्या तुटलेल्या इतर अवयवांचा शोध घेण्याकरता भिरभिरते, तेव्हा त्याची ती नजर पाहून माझी नजर सुकावते. जेव्हा तो माझ्या मस्तकाकडे येतो, तेव्हा माझ्या जीर्ण धमन्यातील रक्त सळसळते महाराज. जेव्हा तो माझ्या मस्तकावर भगवा टिळा लावतो, तेव्हा आजही आपण शिवशाहीतच आहोत असा भास होतो. माझ्या आनंदाला मर्यादा राहत नाहीत. माझ्या आनंदासमोर आसमंतही ठेंगणं असतंय. जेव्हा तो परतीच्या प्रवासाला लागतो, तेव्हा मात्र दुःख मला क्षणापुरत्या झालेल्या आनंदावर आपलं गारुड घालतं. दुर्दैव तर याच गोष्टीचं वाटतंय महाराज. मला लागूनच असलेल्या गावातील बोटावर मोजण्या इतपतच, आणि तोही अगदी वयोवृद्ध लोकांनाच मी काय तो माहीत आहे. गावातील तरुण पिढीला माझा विसर पडावा नव्हे, तो पडला आहेच. याहून मोठं दुःख या सृष्टीवर दुसरं काय असतं महाराज. आता माझी मलाच शंका येऊ लागली आहे की या कराळ काळाच्या पडद्याआड मी माझं नष्ट होत चाललेलं अस्तित्व टिकवू शकेन की नाही. इतके बोलून होताच दुर्गपतींना मुजरा करता करता एकेकाळचा ताटकण्याचा मुडागड दुर्गपतींच्या चरणावर कोसळता झाला. मुडागडची ही वेदनादायी जीवन कथा ऐकून अवघ्या दरबाराच्या डोळ्यात कधीही न आटणारा दर्या उतरला.